नमस्कार, आजच्या वेळेस बघायचं इयत्ता 9वी गणित भाग 1 त्याच्यामधलं सराव संच 3.1 मधला प्रश्न क्रमांक 9 काय दिलं आहे. खाली काही बहुपदी दिले आहेत, त्या बहुपदी दिलेल्या चौकटीत योग्य ठिकाणी लिहा. ओके, पहिलं काय वर्ग बहुपदी, त्याच्यानंतर द्विपदी, त्रिपदी, घन बहुपदी, रेषीय बहुपदी आणि एकपदी लिहिलं आहे. ओके, तर याच्यामध्ये हे बघा, ह्या सगळ्या बहुपदी दिल्या आहेत, याच्यामध्ये वर्ग बहुपदी कोणते आहेत, द्विपदी कोणते आहेत, त्रिपदी कोणते आहेत, घन बहुपदी कोणते आहेत, रेषीय बहुपदी कोणते आहेत आणि एकपदी कोणते आहेत, ते आपल्याला बरोबर सॉर्ट आउट करून लिहायचे आहेत. ओके, पहिलं आपण वर्ग बहुपदी लिहूया. तर आता आपण वर्ग बहुपदी लिहूया आणि त्याच्यामध्ये बघूया की कोणकोणते वर्ग बहुपदी आहेत ते. आता वर्ग बहुपदी म्हणजे काय, ज्यांचा घातांक सगळ्यात जास्त 2 असेल त्या बहुपदी वर्ग बहुपदी. म्हणजे हा एक्स वर्ग, त्याच्यानंतर हे बघा 2x² + 5x + 10, याचा घातांक सगळ्यात मोठा किती आहे, 2 आहे. आणि हा शेवटचा 3x² + 5x. ओके, या 3 बहुपदी वर्ग बहुपदी आहेत, हे त्या लिहून घेऊया. ओके, ह्या 3 काय बहुपदी झाल्या आहेत, वर्ग बहुपदी. आता दुसऱ्या बघूया, द्विपदी कोणते आहेत त्या. ओके, म्हणजे दोन पद असलेले कोणते आहेत, हे बघा 1x + 7 आहे आणि 1x³ + 9, हे दोन पदी काय आहेत, द्विपदी आहेत. म्हणजे दोन पद आहेत, 1 आणि 2. ओके, आता ही काय येणार नाही, कारण इकडे बघा 5x लिहिलं आहे, इथे पुढे कुठली तरी संख्या आली असती. ओके, द्विपदी झाले या 2. आता तिसरं बघूया, त्रिपदी कोणकोणते आहेत त्या पण बघूया. म्हणजे 3 पदं असलेली, हे बघा 1 आहे फक्त, 2x² + 5x + 10, ते लिहून घेऊया. ओके, आता घन बहुपदी, ज्याचा घातांक घन असेल तो घन बहुपदी बघूया. हे बघा, ही 1 आहे आणि ही 1 आहे, ह्या 2 घन बहुपदी आहेत, बाकी कोणाचाच घातांक घन नाही आहे. ओके, त्याच्यानंतर 5 बघूया, रेषीय बहुपदी कोणकोणते आहेत त्या. तर रेषीय बहुपदी आहे सगळ्यांमध्ये फक्त ही पहिलीच आहे, 1x + 7. ओके, तेवढे आपण लिहून घेऊया. आणि शेवटचं काय प्रश्न, एकपदी, एकच पद असलेलं बहुपदी कुठली आहे, तर एकच पद असलेलं बहुपदी x² आहे, म्हणजे तेवढंच आपल्याला लिहावं लागणार. ओके, झालं. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 9 झालेला आहे. तर प्रश्न क्रमांक नाही, तर सराव संच 3.2 आपण पुढच्या वेळेमध्ये बघूया. धन्यवाद.